खूप खूप स्वागत आहे। आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत। महिलांचे जिव्हाळ्याचे विषय म्हणजे माहेरची माणसं, साड्या, दागिने तसेच स्वयंपाकघरातली भांडी, तिने जमा केलेली भांडी किंवा तिला वंशपरंपरेने मिळालेली भांडी। हो, आपण आज स्वयंपाकघरातील भांडी ह्या विषयावर बोलणार आहोत। आजकाल महिला वारसाने मिळालेली भांडी म्हणजे आपल्या आईकडून मिळालेली, आजे सासूबाईंची भांडी जशी पितळेची, तांब्याची, लोखंडाची भांडी, बिडाची भांडी ही आपण अडगळीच्या खोलीमध्ये ठेवून देतो किंवा माळ्यावरती उचलून ठेवतो आणि सरळ इंडालियम, ॲल्युमिनियम किंवा नॉनस्टिकच्या भांड्यांकडे वळतो आणि ती भांडी आपण अगदी त्याचा कोटिंग वरचं निघून जाईपर्यंत वापरत असतो। अशी कोटिंग केलेली नॉनस्टिकची भांडी, इंडालियमची भांडी, ॲल्युमिनियमची भांडी रोज स्वयंपाकासाठी वापरणं हे आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक आहे, अपायकारक आहे। आपण जर रोजच्या स्वयंपाकामध्ये ही भांडी वापरत असू, जसं काही ठिकाणी पेज करण्यासाठी, कण्हेरी करण्यासाठी रोज ही भांडी वापरली जातात। ॲल्युमिनियमच्या टोपामध्ये कण्हेरी किंवा पेज ही उकळवली जाते, बराच वेळ ही उकळवण्याची प्रोसेस केली जाते आणि त्यामुळे त्या ॲल्युमिनियमचे छोटे छोटे कण हे मोकळे होतात आणि त्या आपल्या अन्नपदार्थामध्ये मिक्स होतात, आपल्या पेजेमध्ये मिक्स होतात आणि ते हळूहळू आपल्या शरीरामध्ये जातात आणि डिपॉझिट होतात। तुम्ही पाहू शकता की आपल्याकडे जी ॲल्युमिनियमची टोपा आहेत ती आतल्या बाजूने थोडीशी सच्छिद्र झालेली असतात, त्याला छोटे छोटे होल पडलेले असतात। मग हे पार्टिकल्स जे निघतात ते काय होतात तर ते आपल्या शरीरामध्ये अन्नाच्या मार्फत जात असतात। ॲल्युमिनियम किंवा इंडालियमची भांडी वापरणं धोकादायक आहे आणि ह्यामुळे अल्झायमर सारखे, स्मृतिभ्रंशासारखे आजार उत्पन्न होतात हे सिद्ध झालेलं आहे। त्यामुळे ही भांडी वापरणं आपण टाळलं पाहिजे। आता तुमच्यापैकी काही माझ्या मैत्रिणी असा प्रश्न उपस्थित करतील की आपल्याकडे मोठी मोठी भांडी असतात, मग मोठी पातेली, कुकर, कढया हे आपण विकून टाकायच्या का किंवा भंगारवाल्याला द्यायच्या का? तर अजिबात नाही, मी तुम्हाला तसा सल्ला अजिबात देणार नाही, कारण माझ्याकडे सुद्धा मोठी भांडी आहेत। तुम्ही पाहू शकता माझ्याकडे मोठी पातेली आहेत, कढया आहेत, कुकर आहे। मी सुद्धा ही भांडी सणावाराला जेव्हा मोठी कार्य असतात, लग्न कार्य असतात त्यावेळेला वापरते। आपल्याला गणपतीमध्ये मोठ्या प्रमाणावर जेवण करायचं असेल, मोठ्या प्रमाणावर डाळ शिजवायची असेल, भाज्या शिजवायच्या असतील, तेव्हा हे कुकर ॲल्युमिनियमचे आपल्याला उपयोगाला पडतात। त्याचप्रमाणे ही भांडी सुद्धा मोठी मोठी आपण त्यावेळेला वापरू शकतो। त्यामुळे ही भांडी न वापरता कधीतरी वर्षातून एकदा वापरणं काहीच हरकत नाही। मी तुम्हाला सांगते की सतत ही भांडी रोजच्या जेवणामध्ये वापरू नका, कारण ॲल्युमिनियम हे स्लो पॉइझन सारखं आपल्या शरीरावर परिणाम करत असतं। आता मोठ्या भांड्यांचं झालं, आता लहान भांड्यांविषयी म्हणाल तर मी तुम्हाला सांगेल की माझ्याकडे हा लहान कुकर आहे, हा पहा, हा 3-3.5 लिटरचा कुकर आहे आणि हा मी विकलेला नाहीये किंवा काढून टाकलेला नाहीये, मी ठेवून दिलेला आहे। कारण ह्या कुकरमध्ये आपल्याला कधी अंडी उकडणं, बटाटी उकडणं, रताळी उकडणं ही कामं आपण ह्याच्यामध्ये करू शकतो, कारण आपण त्याचं वरचं साल काढून टाकतो, त्याचा ॲल्युमिनियमचा तितकासा संपर्क येत नाही। त्याचप्रमाणे आपल्याला जर बेकिंग करायचं असेल किंवा एखादी वस्तू उकडायची असेल किंवा स्टीम करायची असेल तर आपण कुकरमध्ये करतो शिट्टी न लावता। याच्यामध्ये मीठ ठेवून आपण छोटासा केक बेक करू शकतो किंवा आपल्याला चीक दूध तयार करायचं आहे तर आपण ह्याच्यामध्ये स्टँड ठेवून थोडंसं पाणी ठेवून आपण ते भांडं ठेवून ते स्टीम करून घेऊ शकतो। आपण आपल्याला कॅरमल पुडिंग बनवायचं आहे ते ह्याच्यामध्ये बनवू शकतो, कारण आपण ह्याच्यामध्ये दुसरं स्टीलचं भांडं किंवा डबा ठेवून आपण ते बेक करणार आहोत किंवा उकडणार आहोत, त्यामुळे त्यावेळेला आपण ही भांडी वापरू शकतो। त्यामुळे अशी जी मोठी आणि चांगली भांडी आहे ती नक्की तुम्ही ठेवून द्या, ती आपण वापरू शकतो। आणि छोटी छोटी पातेली, ताटं, छोटे चमचे किंवा छोटे वाडगे ह्याविषयी विचाराल तर ते अगदीच कमी किमतीमध्ये, कमी माफक दरामध्ये आपण विकत घेतलेली असतात। तर आपल्या आरोग्यापेक्षा काही त्या किमती खूप मोठ्या नाहीयेत, आपलं आरोग्य सगळ्यात महत्वाचं आहे। मग अशा लहान भांड्यांचा तुम्ही काय रियूज करू शकता हे सुद्धा मी तुम्हाला आता सांगते। आता छोटी टोपांचं म्हणायचं तर जर तुमच्याकडे अशी पसरट टोपं असतील तर तुम्ही ही बेकिंगसाठी वापरू शकता, काही तुम्हाला भाजायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, कारण भाजताना आपण त्याच्यामध्ये केक जर आपण बेक करणार असू तर आपण बटर पेपर लावू शकतो, म्हणजे आपल्या केकचा बॅटरच्या आणि ह्या भांड्याचा संबंध येणार नाही। त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये आपण रवळी किंवा एखादं आपला पारंपरिक पदार्थ आहे म्हणजे वालाचा ढेबरं किंवा भानवलं ते आपण केळीचं पान लावून भाजू शकतो। तर अशा पद्धतीने तुम्ही ही टोपं वापरू शकता।
तसेच एखादं गोल किंवा छान छान मडक्याच्या आकाराची वगैरे तुमच्याकडे ॲल्युमिनियमची भांडी असतील तर तुम्ही ती अशा पद्धतीने रियूज करू शकता। टाकून देण्यापेक्षा ती अशा पद्धतीने पेंट करून तुम्ही वापरू शकता। हे बघा, मी छानपैकी ह्याला फॅब्रिक कलर मारलेला आहे, बेसला रेड कलर, आणि त्याच्यावरती मी वारली पेंटिंग केलेलं आहे। बघा, अतिशय सुंदर असं दिसतंय। तुम्ही फॅब्रिक कलरनी किंवा ऑइल कलरनी, ऑइल पेंटनी हे भांडं रंगवू शकता आणि त्याच्यावरती तुमच्या लहान मुलांकडून किंवा तुम्हाला स्वतःला चित्रकलेची, पेंटिंगची आवड असेल तर तुम्ही सुद्धा हे काम करू शकता, किंवा तुमच्या आजूबाजूला कोण असं आर्टिस्ट असेल तर त्याच्याकडून सुद्धा करून घेऊ शकता। आणि ह्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने एखादं रोपटं वगैरे ठेवून तुमच्या किचन मध्ये ठेवू शकता। बघा किती आकर्षक दिसते। अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही भांडी वापरू शकता। मी एक ताट सुद्धा छानपैकी पेंट केलेला आहे, ह्याच्यावर सुद्धा मी वारली पेंटिंग अगदी साधं सोपं केलेलं आहे। तुम्हाला नेटवरती कुठेही ही पेंटिंग्स मिळतील, त्या पद्धतीने तुम्ही बघून ही रंगवू शकता। ऑइल पेंट किंवा फॅब्रिक कलर वापरून तुम्ही ही रंगवा आणि त्यानंतर वरतून वॉर्निश मारा। वॉर्निश मारल्यामुळे ती जी पाण्याच्या संपर्कात आली तरी सुद्धा ती खराब होणार नाही। तुम्ही ह्याला एखाद्या वेल्डिंगच्या दुकानात वगैरे जाऊन होल पाडून घेऊ शकता आणि कुठेही तुमच्या भिंतीवरती स्क्रूच्या साहाय्याने अडकवू शकता। अतिशय छान असं दिसतंय बघा। ताट आहे ॲल्युमिनियमचं माझ्याकडे जुनं, ते मी अशा पद्धतीने पेंट केलेलं आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही ही भांडी वापरू शकता। तर आता शेवटी आपण बोलणार आहोत नॉनस्टिकच्या कढया, नॉनस्टिकचे पॅन, फ्राय पॅन किंवा एनोडाइज केलेल्या भांड्यांकडे। एनोडाइज केलेली भांडी ही ॲल्युमिनियमच्या किंवा इंडालियमच्या भांड्यांपेक्षा थोडीशी सेफ असतात। जर ती चांगल्या ब्रँडची असतील, चांगल्या क्वालिटीची असतील तर कधीतरी वापरायला काहीच हरकत नाही। मी सुद्धा माझ्या किचनमध्ये एनोडाइजची भांडी कधीतरी वापरते। त्याचप्रमाणे फ्राय पॅन किंवा तवे, नॉनस्टिक कोटिंग केलेले तवे हे आपल्याला नेहमीच लागतात। आपल्याला पुरणपोळ्या करायच्या असतील, डोसे करायचे असतील तर मी सुद्धा ते तवे वापरते, कारण ते वापरणं आपल्यासाठी अपरिहार्य आहे। कारण नॉनस्टिक शिवाय आपण काही गोष्टी करू शकत नाही। मग अशा वेळेला चांगल्या ब्रँडचे, चांगल्या क्वालिटीचे तवे आणि फ्राय पॅन वापरायचे आणि ते सतत आपण वापरत नाही, आपण कधीतरी पुरणपोळ्या करतो, कधीतरी डोसे करतो, तर अशा वेळेला वापरण्यास ते काहीच हरकत नाही। तर आजच्या ह्या भागामध्ये, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी ॲल्युमिनियमच्या भांड्यांविषयी तुम्हाला बरंचसं काही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे। ही भांडी का वापरू नये किंवा वापरली तर ती कधी वापरावी, किंवा छोटी भांडी कशी रियूज करावी, कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी वापरावी, हे सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे। आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा। तसेच पुढच्या भागामध्ये मी माझ्या किचनमध्ये कोणती भांडी वापरते, तसेच कोणती भांडी किचनमध्ये वापरणे योग्य आहे ह्याविषयी सुद्धा आपण पाहणार आहोत। काही दिवसामध्ये तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मी नक्की तुमच्यासाठी अपलोड करेल। तर तुम्ही असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी अर्पणा म्हात्रे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।